अहमदनगर जिल्ह्यातील नगर अर्बन कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड या बँकेचा परवाना रद्द झालाय. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने नगर अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेचा परवाना रद्द केलाय. तर 4 ऑक्टोबर 2023 रोजी व्यवसाय बंद झाल्यापासून बँकेने बँकिंग व्यवसाय करणं बंद केलं. भारत सरकारच्या सहकार मंत्रालयाच्या सहकारी संस्थांचे अतिरिक्त सचिव आणि केंद्रीय निबंधक यांना देखील विनंती करण्यात आली आहे. बँकेकडे पुरेसे भांडवल आणि कमाईच्या शक्यता नाहीये. यामुळे बँकिंग नियमन कायदा 1949 कलम 56 सह वाचलेल्या कलम 11(1) आणि कलम 22(3)(d)च्या तरतुदीचं पालन करत नाही. सध्याची आर्थिक स्थिती असलेली ही बँक तिचे वर्तमान भरण्यास असमर्थ असेल. पूर्व ठेवीदार आणि बँकेला व्यवहार चालू ठेवण्याची परवानगी दिल्यास विपरीत परिणाम होईल. तर नगर अर्बन कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड अहमदनगर बँकिंगचा व्यवसाय करण्यास मनाई केली आहे. तर या प्रकरणामुळे बँकेतील ठेवीदार खातेदार यांच्यात घबराटीचं वातावरण निर्माण झालंय. ब्युरो रिपोर्ट, न्यूज टुडे 24, अहमदनगर.